नमस्कार सगळ्यांका, श्री स्वामी समर्थ. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. तर आज मी एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल, ती म्हणजे ओल्या काजूची भाजी. तर हे बघा, आता मी पाणी ठेवलंय गरम करत उकळत एका साजळासाठी. तर आपणाक ना हे ओले काजू ना ह्या पाण्यात टाकून उकळत्या घेऊय, कारण काय असता ओले काजू ना डिंक खूप असता. तर तो पाण्यात टाकल्यामुळे ना गरम डिंक त्याचं थोडं कमी होता आणि घशाकडे खवखवायचा पण असं खवखवणार नाही. तर आता मी ना मसालो काय काय वापरतले तर बघतोय. वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, मी वाटण तयार केलं. तर ह्यो ना कांदो, हा ओला खोबरा आणि आला घेतलाय आणि 7-8 लसणीचे पाकळे हे बघा, असे हे करून ना मी आहे बघा, हे सगळं वाटण नाही बघा तव्यावर भाजून घेतलंय. जास्त काळपट नाही करायचा, नाहीतर कसा होता मग ते कलरचे थोडं वेगळं दिसतं. तर आता बघा, वाटण आपलं हे थंड होऊ दे. नंतर आपण ह्या मिक्सरात एकदम बारीक वाटून घेऊया आणि ह्याच्यात मसाले पण काय काय टाकूचे ते पण मी तुमका सांगतोय. एका बाजू घे बघा, पाणी गरम करत ठेवलं. आता बघा उकळ दिला बरासा. आता मी काय करतले, सगळे काजू घेऊन ना ह्याच्यात हे बघा टाकून देतले. हे बघा असे, मग ना असे पाण्यात टाकले ना की आपण ह्याची साला ना मस्त येतली. तर हे बघा, माझ्या मैत्रिणीने का दिलेले होते बघा काजूची साईज बघा किती मोठी आहे. ते गावात आपल्या काजूच्या झाडावर असतं, पण आपण एवढं बनवून उभी नाही काजूची भाजी, कारण हे कसं डिंक असतंय का, त्याच्यामुळे हात ना खराब होतात. असे सालपटा निघतात 2-3 दिवस झाले का काय होऊन, त्याच्यामुळे ना कोण बघणार नाही. तर हे बघा, आपण हे उकळल्यावर ना आपणाक बरोबर कळतलं पाणी उकळलं आहे बघा. ह्याच्यात का आपणाक मीठ बी टाकूची गरज नाही. असंच उकळ्या त्या पाण्यात टाकून साईडीक घेऊन थोडंसं थंड झाला ना की ह्याची साला बघा आपोआप निघतली. तर आता अजून थोडासा ना उकळू दे ह्याच्यामध्ये बरोबर. हे बघा गरम पाण्यात टाकल्यामुळे ना आपली 2 कामं झाली. 2 कामं म्हणजे काय, तर हे बघा दिसतं, काजूची साला पण निघाली आणि त्याचं डीग असता तो पण निघान गेलो. दिसता साला कशी बघा आपणच उचलली त्याची. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या थंडगार होऊ दे. ह्या थंडगार झाला ना का ह्याची साला आपण काढून घ्यायची. बघा, साला पण अशी जास्त आपण मेहनत करूची गरज नाही. बघा, साला आपणच वरती उचलली आहोत. आता आपण ना एका गॅसवरून खाली उतरून घेऊया. हे बघा, आता बघा काजूची भाजी तुम्ही बनवतात तर आपण खूप प्रकार असतात काजूची भाजी. मशरूम घालून, ओले मटार घालून, बटाटो घालून कोण बनवता, कोण रेस्टॉरंट स्टाईल बनवतात. तर रेस्टॉरंट स्टाईल पण बनवायच्या गेल्यावर कांदो टोमॅटो वगैरे मिक्सरला लावून त्याची ग्रेव्ही करतो. पण मालवणी पद्धतीने जे वाटण ह्या घालून आपण खोबऱ्याचं आणि करतो ना, त्याची चवच वेगळी असता बघा. तर तुम्ही पण ना जेव्हा करतात ना तेव्हा ते ग्रेव्ही वगैरे घालण्यापेक्षा ना कांद्या टमाट्याची असा ह्या खोबऱ्याचा आणि कांद्याचा वाटण घालून बघा, एक नंबर भाजी लागता. आता ह्या आपण थंड होईपर्यंत ना, ह्या पण आपला वाटण आता थंड झाला आहे बघा. आता आपण ह्या मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला वाटून घेताना ना ह्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं आणि मसाले वगैरे ह्याच्यात घालायचे नाही आपण. नंतर आपल्याला ह्याच्यात मसाले घालायचे. तर चला आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया बारीक असा. आता आपण भाजी बनवून घेऊया. तर हे बघा, कढई गरम करत ठेवलेली आहे आणि हे बघा हे काजू बघा, आता मी साला काढून सगळी घेतलेल्या आहे. काजूंची साईज पण बघा केवढी मोठी आहे ते बघा. आता हे बघा, ह्या जा वाटण होता तर आपण हे बघा आता मिक्सरला वाटून हे बघा बारीक एकदम घेतलेला हा. तर आता आपण ना भाजी बनवून घेऊया. तर हे बघा, तेल टाकून घेतलंय. आता ह्याच्यात का आपण फोडणे का जिरा बिरा मोहरी बी घालूची नाही. तर हे बघा, आता ह्याच्यात मी डायरेक्ट कांदो घालतलोय. कांदो आहे बघा बारीक कापून घेतलाय मी. मीडियम साईजचा कांदो आणि टमाटे बारके 2 घेतलाय. तर हे बघा, आता कांदो आपण पहिलं लाल होईपर्यंत ना व्यवस्थित हे करून घ्यावी. आहे बघा, हे बघा, हे आता आपण व्यवस्थित थोडंसं लाल होऊ दे. भाजी आपण काजूची बनवतो ना तेव्हा आपण ना हे काजू पण थोडेसे ना लालसर तेलावर करून घेऊन ते सुद्धा टाकलेत ना भाजी तरी चव भारी लागतं एकदम. आणि थोडेसे ना काजू बाजूक ठेवून त्याची पण ग्रेव्ही करून टाकल्यात ना भाजी ती सुद्धा एकदम भारी लागतात.
तर आता हे बघा, कांदा आपला लाल होता, कांदो आता मस्तपैकी लाल झालेलो असा. आता आपण ह्याच्यावर टमाटो घालून घेऊया. टमाटो घातलो ना, आता आपण ह्याच्यात थोडासा ना मीठ टाकून घ्यायचा. मीठ ह्याच्यासाठी टाकूचा जेणेकरून जो टोमॅटो हा ना तो लवकर असो वितळतो म्हणान, जास्त वेळ लागणार नाही. आणि चव मीठ या चवीपुरता टाकूचा. आपण परत लागला तर आपण घालू शकतो ह्याच्यामध्ये. आता एकदा मिक्स करून घेऊया. गावी आपण काजूची भाजी बनवतो ना, तेव्हा चुलीवर बनवायची. त्याच्यामुळे चुलीवर खायचा पण जेवण बनायला ना तरी त्याची चव ही अप्रतिम असतं. आणि गावचा जा पाणी असतं विहिरीचा, त्याच्यामुळे तर जेवणाक अजून चव येतात. म्हणून तर गावच्या जेवणाची चव वेगळी असता, एकदम भारी. इकडे कितके मसाले घाला त्याच्यामध्ये भारी भारी आणून, तरी पण गावच्या जेवणाची चव हैसर येऊची नाही. आपलं जो मालवणी आपण मसालो असता ना तो तर एक नंबर असता. इकडे तुम्ही किती विकत आणून घातल्यात ना तरी सगळ्या कंपनीचे मसाले का उपयोगाचे नाही त्याच्यापुढे, मालवणी मसाल्यापुढे. आणि गावच्या विहिरीचा पाणी आणि चुलीवरचं जेवण याच्यामुळे तर एक नंबर चव असता त्याची. तर आता हे बघा, आपलं आता थोडंसं अजून कांदो मऊ होऊ दे आणि टमाटो एकत्र. कांदा टमाटो बघा मस्तपैकी असं मऊ झालेलो हा. आता आपण ह्याच्यामध्ये ह्यो मी लाल तिखट टाकतलं 1 चमचो. ह्यो कलरचो मसालो हा जो लाल तिखट असता ना, तिखा लालचो, तो ह्याचा टाकलाय मी तेलावर पहिलं, जेणेकरून आपल्या भाजीत ना मस्तपैकी असं लाल कलर येतो बघा. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये ना बघा अर्धा चमचो ना धने जिऱ्याची पावडर टाकलाय. गॅस एकदम मी स्लो केलेलो आहे बघा. गॅस आपण अजिबात फास्ट करूचो नाही. तर बघा आता हे हळद टाकलंय बारको चमचो. आता आपण ह्याच्यामध्ये ना मालवणी मसालो टाकूचो हा, कारण मालवणी मसाल्यानंच आपल्या जेवणात चव येतं, दुसरं खयचो घालूची गरज लागणार नाही. हे बघा आता हे नाश्त्याचा चमचो हा ना तेवढं मी भरून टाकलेलो असा मसालो. आता आपण ह्या ना सगळा मिक्स करून घेऊ दे. आणि ना मिक्स करून झालेला व्यवस्थित. आता आपण ह्याचा कांदा खोबरा भाजून त्याचं वाटण बनवलेला ना तर ह्याच्यात टाकूया. हे सगळं मी टाकूच आहे ना, पहिला थोडाच टाकतलं आणि नंतर बाकी नंतर टाकतलं. आणि जास्त वाटण आपण नाही घालूचा हा. हे बघा पहिला ना असं परतून घेऊ आहे ह्याच्यात, आणि नंतर ह्याच्यावरून आपण ना पाणी टाकू आहे. हे बघा सगळं मिक्स करून घेतलेला असं. आता ना ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर आपण ना वाटणाबरोबर थोडीशी, हे बघा जेव्हा ह्या वाटण आपण घालतलो ना तेव्हाच थोडंसं ना त्याच्यावर कोथिंबीर घालू होई. कित्याक सांगा माहिती आहे, त्याच्यामुळे ना फ्लेवर बरं येतो त्याका. आता हे बघा वाटण आपला रटमटता ना, तर आपण ना ह्या स्टेजला ना त्याच्यामध्ये ना थोडासा ना पाणी टाकू या. हे बघा या पाणी टाकून जास्त पहिला पाणी टाकूचं नाही. आपण घ्या ना पहिला व्यवस्थित रटमटून घेऊया. आता बघा याच्यात आपण अजून काय एक्स्ट्रा मसाले वगैरे घालूचो नाही. आता हे तुमका कलर असं दिसलो ना तरी हो मालवणी मसाल्याचा कलर असा एकदम तुमका लाल भडक दिसायचं नाही, कारण हे गावठी मिरची असतात. आता आपण ह्या स्टेजला ना हे जे काजू आपण साला काढून घेतली ना ते सगळे ह्याच्यात घालून घेऊया. आणि ना त्याचा 1-2 असे मस्तपैकी असे रटमट होई भाजी. तेव्हा थोडासा उरलेला ना वाटण परत टाकून आपण ना 2 मिनिटात रटमटून घेऊया. आता बघा हे सगळे काजू घातलेले आहोत याच्यात. हे बघा कोथिंबीर पण घातली. आता आपण ना जर असा रटमट येऊ दे. हे बघा आता झाकण ठेवूया याच्यात. आणि जास्त पाणी घालूचं नाही. तुमका जे एवढा पातळ लागता ना चपाती बरोबर नाही तर कशा बरोबर खाऊचा ना तितक्यात तुम्ही पाणी घालून घ्या याच्यात. ह्या बघा आता आपण नाही का बघूया कसं हे झालं तो रटमट इलो की नाही तो बघूया. आता याच्यावर बघा ताट गरम हा. हे बघा मस्तपैकी रटमट्टा. आता ना आपण ह्या थोडासा हा ना वाटणता टाकून घेऊया. मी ना ह्याच्यासाठी ह्या पहिल्यांदा वाटण सगळं एकदम घालून ना होते, जेणेकरून ना माका बघूचं होता, कारण जी आपली भाजी असते ना त्याच्यात जास्त वाटण घातलं ना
तरी पण चांगला लागणार ना, आणि कमी घातला ना तरी पण. आता मी ना ही 1 वाटी खोबरा घेतलेला आहे, त्याच्यातला ना मी 1 वाटी का सगळा घालूक ना, त्याच्यातला थोडासा मी बाजूक काढून ठेवला आहे. बघा बारको नारळ घेतलेला आहे, एवढा मी बाजूक काढून ठेवलाय. आता हे बघा, तुमका जेवढी ना पातळ जाड कितकी लागता ना तेवढी तुम्ही बनवा. आता ह्याच्यावर का मी परत काय मसाले वगैरे घालूच नाही, कारण आपला ह्या सगळा घालून झालेला. आता बघा ही आपली भाजी पण ना बघा कशी रटमटता, अजून थोडीशी रटमटली ना का बघा, आणि दिसता बघा कशी ती. आणि काजू हे एकदम, काजूची भाजी मालवणी माणसाची एकदम छान आहे. तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाया, हॉटेलात जाया, खय जाया बघा, काजूच्या भाजीचं रेटच जास्त असतं. पण हे आपल्या मालवणात आपण ह्या निसर्गाची देण आहे, ते आपल्याला फुकट भेटलेला हा सगळा. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ही भाजी आणून खावा आणि ट्राय करा. बघा एकदम भारी अशी भन्नाट रेसिपी या. कांद्या टमाट्याची ग्रेव्ही वगैरे भाजून घालण्यापेक्षा असं आहे मालवणी पद्धतीने ना करून बघा. अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर अशी रेसिपी असावी काजूच्या भाजीची. तर चला हे का आपण आता झालेली असं आपली ही बघा रटमट येताना बघा झालेली आहे भाजी. आता ह्याच्यावर आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया. आणि आजचं माझं हे काजूच्या भाजीची रेसिपी तुमका मालवणी पद्धतीने काजू मसाला कसं वाटलं ना, तर मग कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझं जर व्हिडिओ आवडलं असेल तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, सगळ्यांका शेअर करा, जेणेकरून हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतलो आणि नक्कीच ह्याचं सगळ्यांका खूप फायदा होतलो. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा मालवणी पद्धतीने ही काजूची भाजी. चला तर मग या खायला सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. मस्त अशी आपली काजूची भाजी ही मालवणी पद्धतीने वाटण घालून मस्तपैकी तयार झालेली असा. कशी वाटली ती बघा. आता बघा त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू आहे. कांदा आणि लिंबू मी ह्याच्यासाठी दिलं कारण हे जे व्हेजिटेरियन आहोत लोक आणि मालवणी लोकांसाठी काजूची भाजी म्हणजे मच्छी मटणापेक्षा काय कमी नसतात. त्याच्याबरोबर जरा कांदा आणि लिंबू पण खाल्ला ना ते एकदम भारी वाटतं. बरोबर तांदळाच्या भाकरी बरोबर भन्नाट अशी रेसिपी असाही मस्तपैकी आपल्या मालवणी पद्धतीने ही काजूची भाजी तयार झालेली असा. चला तर मग या खायला सगळ्यांका श्री स्वामी समर्थ.